नमस्कार मित्रांनो, मग कशी वाटतात लॉकडाऊनमध्ये चित्रित करण्यात आलेली ही शहरे? मजा येते ना? अजूनही काही शहरे तुम्हाला पाहायची असतील तर कमेंट करून आम्हाला कळवा. आम्ही ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हालाही पुढचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये मिळत जातील. आज आपण पाहणार आहोत केरळमधील कोची शहर. चला तर मग कोची शहर फिरून येऊ. आपण आता पाहत आहोत समुद्रकिनारा लागून असलेला कोची फोर्ट. मॅटनचेरी स्ट्रीटवरून आपण आता प्रवास करत आहोत. कोचीमधील थोप्पमपडी, MG रोड, मरीन ड्राईव्हचा विहंगम नजारा आता आपण पाहत आहोत. Goshree Bridge, Vallarpadam Container Road, Vyttila junction, Edappally, Kakkanad, Kalamassery, Aluva,